इमानदार प्राणी आहे, इमानदार. हे खातो हा, तिखट खूप खातो, लिमिटच्या बाहेर कधी कधी. हे बघा, हे आपलं आहे ना, हे आपलं नवीन ना झेंडूचं. अंधारातनं बाहेर पडायचं तर भीती वाटते मग. आणि समोर रंग बघा आभाळाचे. हे बघा असे मस्त असे आपले कोबीचे पकोडे बघा तयार झालेत. आज काळा काळा गोरा झालाय ना, काय ओळखा हाताला. खाली बस, खाली बस, खाली बस, खाली बस, खाली बस. आज लवकर सुटलं, कुठे चालला उडी मारून? पडशील खाली, इकडे. अर्धी घातलेस अरे काय. ही बघा चपाती ना होती डब्यामध्ये, आत्ता माझं लक्ष गेलं. त्याला मी चकली पण घातली खायला. ती बघा खाली जमणू चकली असते ना, त्याने खाल्लानच नाही. थोडीशी खाल्ला आणि बाकी टाकून दिला. चपाती हवी रॉनीला. आता 2 चपात्या घातल्या. सहज मी डबा उघडून बघितला चपातीचा, बघते तर चपाती आहे. तुझ्या नशिबात होती रॉनी म्हणून तुला भेटलं. जा तर बस, जा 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 तिथं बस, जा जा. इमानदार प्राणी, इमानदार. जा बस, जा. चपाती खायला हवी, भाकरी नको, चकली नको, नाही तर बिस्किट, पार्लेजी बिस्किट आणि चपाती रॉनीचं आवडतं. आता जाऊन त्या वाळूमध्ये बसून राहिला. हे बघा वाजले किती, 7:45 झाले. तर नाश्ता कुणालचा. बापरे, हा जो टाईम असतो ना सकाळचा, खूप धावपळ होते. आत्ता मी जरा 5 मिनटं निवांत बसले. त्याला म्हटलं खा तू नाश्ता. झाली सगळी तयारी ना? रॉनी गेला का आहे? तिखट कमी खा, खूप तिखट खातो हा पोरगा. चटणी बघा आता घेऊन बसलाय. आज पास्ता बनवलाय त्याच्या आवडीचा. त्याला आवडतो पास्ता, मॅक्रोनी वगैरे. रोज नाही बनवत, काहीतरी 8 दिवसांनी किंवा 15 दिवसांनी एकदा असतो. बाबा नाही ना, बाबाला आवडत नाही ना पुन्हा. म्हणजे बाबा असेल का नाही म्हणत आमच्याकडे, कारण त्यांना आवडत नाही. मग आता नाही येत तर म्हटलं बनवून घालते याला. चटणी लय खातो हा, तिखट खूप खातो, लिमिटच्या बाहेर कधी कधी. तिखट गोड सगळं खातो ना. गोड पण आवडतं ना कुणाला तुला? कडू कडू नाही आवडत. तिखट गोड. अजून काय बरं? कारल्याची भाजी नको. हां आंबट पण. बरं आहे. चल कर नाश्ता कर, जायला परत उशीर नको व्हायला. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आणि आत्ता वाजलेत सकाळचे 9:30. पुण्याला गेला मग अशीच, म्हणजे 8च्या दरम्यान जातो तो, तुम्हाला पण माहिती आहे. आणि आता मला आज मंदिर साफ करायचं आहे देवासाठी ना, फुलं घ्यायला चाललं आहे मी. तर म्हटलं चला तुमच्याशी बोलते थोडा वेळ. काळोख होतो मध्ये मध्ये, असं कॅमेऱ्याचा काय प्रॉब्लेम होतो काय समजत नाही.
तर घरातलं की नाही बहुतेक सगळं काम माझं झालेलं आहे. फक्त जेवण करायचं आहे ते एक 11:30च्या दरम्यान मी करायला घेणार. बाकी सगळं झालेलं आहे घरातलं. आता जरा फुलं काढून घेते, देवाची पूजा करते शांतपणे, बरं वाटतं जरा. फुलं बघा आलेत, मस्त फुलं आलेत. जास्वंदी पण आपली तयार झालेली आहे. हा इथे पण मोगऱ्याची बघा फांदी लावलेली आणि त्याला कळ्या आल्यात. फांदी बघा एवढीशी आहे, तुम्हाला मी दाखवते. तर ही बघा केवढीशी फांदी आहे बघा आणि तिला अशा मोगऱ्याच्या छान कळ्या आल्यात. असं म्हणतात ना की फेब्रुवारीमध्ये झाडांची वाढ होत असते आणि खरी गोष्ट आहे वाटतं ही. आणि इथे आपला शेवगा पण बघा कसा फुलला आहे. फुलं बघा कशी झालेत. मागे एकदा मला कोणतरी कमेंट करून सांगितली आपले एक भाऊ होते त्याने की फुलं काढली तर शेंगा येणार नाही म्हणून. त्याच्यामुळे मग मी आता फुलं नाही काढत. मला कसं माहितीच नाही ह्या गोष्टी सगळ्या. आता बघू कधी फळ धरते ते, वाट बघते फळाची. हे बघा 2 जास्वंदी आता घेतल्यात काढून. आता तिथे बघा समोर गोंडे आहेत आपले तयार झालेले, ते बघते. आणि ती बघा गुरं आड्याच्या बाजूने, ते आपल्या इकडचीच आहेत, आपल्या वाड्यातलीच आहेत आणि शांत गुरं आहेत. त्याच्यामुळे काही टेन्शन नाही त्यांचं. पण त्यांच्या बाहेरचे येतात ना ते जरा खूप त्रास देतात. काल मला खूप त्रास दिला गुरांनी, खूप. इथे फुलं ना छान झालेत, गोंड्याचे आपले तयार झालेत. आणि भरपूर ठिकाणी असे ना हे टाकलं होतं गोंड्याचं बियाणं. त्याच्यामुळे छान असे रोपं आता तयार झालेले आहेत आणि काही दिवसांनी आपल्याला फुलं पण मिळतील आता नवीन रोपांपासून. आता ही जी रोपं आहेत ना आपण पावसात लावलेली ना ती रोपं आहेत. हे बघा इथे पण आहेत आणि नवीनमधलं पण तुम्हाला मी दाखवते. पण हे ह्या फुलांचं मला जरा वाईट वाटतं, कारण हे कसं फुलून गेलं ना मग ते मरतं झाड ते आपोआप. त्याच्यामुळे खूप असं दुःख होतं मला कधी कधी. किती छान रंग आहे बघा. आता हे आपलं ना जुनं आहे झेंडूचं झाड. तुम्हाला मी दुसरं नवीनवालं ते पण दाखवते. आपण काढूया त्यातली फुलं आता. पण हे झेंडूचं कसं तुम्ही ही जर फांदी थोडीशी कटिंग करून लावलात ना तरी पण जगते. आता हे कुणालच्या बाबांना हे बियाणं नव्हतं टाकलेलं, असे फांद्या कटिंग करून आणि मग त्या इथे लावल्या होत्या. आणि बघा अजून आहेत, फुलं देत आहेत. आता झाले आता हे बघा ही सुकली ही. आता हे काढून टाकायचं. पण त्यातलं बियाणं जे आहे ना ते आपल्याला उपयोगी आहे, त्याच्यामुळे ठेवलं आहे ते काढून ना मी असं सगळीकडे पसरवून ठेवते, म्हणजे कशी फुलं मग मिळतात आपल्याला. हे बघा हे सिंगल पाकळीचं आहे फुल. त्यात भरपूर अशी फुलं वगैरे म्हटलं आलेली आहेत. हे बघा हे आपलं आहे ना, हे आपलं नवीन ना झेंडूचं. आणि किती बघा मोठा आहे तो, अजून फुललाय पण नाही पूर्ण. बघा रंग बघा किती छान आहे तो, पिवळा रंग आहे हा, असा लाईट पिवळा रंग, मस्त वाटते. घेते ह्यातले 2-3 तोडून. आता जास्वंदी कशा फुलल्या आहेत पण अजून जास्त नाही अजून. आत्ताच्या आपलं नवीन ज्या जास्वंदीच्या फांद्या लावल्यात ना त्याला आता येत आहेत कळ्या वगैरे. बस झाली इतकी फुलं आपल्याला. भरपूर असं झेंडू आहे. तिथे मध्ये ना मिरची बघा दिसते ना, त्या मिरचीच्या मध्ये पण आलेले आहेत रोपं. असं बियाणं टाकलं ना पाण्याच्या जागेवर टाकून ठेवते, बरं पडतं मग. आणि ही तुलस तर बघा आपली तुम्हाला मागे पण दाखवली होती, नुसते बहरतच चालले दिवसेंदिवस. बघा कसे झाले ते, आपोआप रुजलेली आहे ती. चला हे बघा आता इतके फुलं भरपूर झाली आपल्याला. आता हा बघा हा नारळाचा झाड आहे ना, तर इथे बघा आपण पाणी टाकतो की ना नारळाला भरपूर, त्याच्यामुळे इथे पण असं बियाणं टाकलं होतं. आता हे मोठे झालेत, आता हे रोपं काढायची आणि दुसरीकडे आपण लावू शकतो. म्हणजे कसं आपल्याला देवासाठी फुलं हवी आहेत ना म्हणून. हे तिथे पण बघा टाकलेले आपले केळण तिथे पण. आणि ही बघा गुरं लाल्या. आणि देवपूजा बघा झाले, छान दिसतात ना. ही अशी देवपूजा झाली ना की मन ना एकदम प्रसन्न होऊन जातं, खूप शांत वाटतं आणि असं बरं वाटतं. एकदम एक समाधान मिळतं एकदम वेगळंच. आणि आता की नाही 10:30 वाजले सकाळचे बघा. म्हटलं आता म्हणजे जेवण करायला अजून वेळ आहे ना, 11:30च्या दरम्यान म्हटलं करायला घेईन, कारण कुणाला ना 12:30 पावणे 1च्या दरम्यान येतो. तर इतक्या लवकर बनून परत जेवण मग थंड होऊन जातं. म्हटलं थोडा वेळ आहे माझ्याकडे, तर म्हटलं एडिटिंग आहे ना माझं ते करून घेते, म्हणजे तेवढं मला दुपारी बरं पडेल. आणि इथे जरासा थोडासा पसारा आहे. हा बघा पसारा म्हणजे ते कुणाला इस्त्री वगैरे काढलं होतं ना ते सगळं जरा आवरून ठेवते. ते बोर्ड वगैरे असं राहते. बाहेर आवाज येतो कसला, सतत लक्ष ना असं बाहेरच जातं. जरासा पण आवाज आला ना का लगेच लक्ष असं बाहेर जातं.
तर एक रेसिपी की नाही तुमच्याशी शेअर करायचा विचार आहे माझा, म्हणजे आता नाही, ते मी संध्याकाळी करणार आहे. तर चला आता माझं एडिटिंगचं करून घेते काम आणि मग थोड्या वेळाने मी भेटते तुम्हाला. मग हिरवी वालती घेऊन ये ह्या साईडला. तर आता की नाही संध्याकाळी झाले आणि आम्ही आता झाडांना जरा पाणी घालतोय. म्हणजे अर्धी झाडं आहेत ना झाली पाणी घालून आणि अर्धी बाकी आहेत. कुणाला आणि मी आम्ही दोघांचं चाललेलं आहे. दुपारी कुणाला की नाही आज उशीर झाला घरी यायला, त्याच्यामुळे सगळं जरा उशीर झालं. आणि त्यात माझा फोन पण चार्ज नव्हता, त्याच्यामुळे फोन वगैरे चार्ज करून घेतलं आणि आता सुरुवात केली आपल्या व्हिडिओला. रेसिपी तुमच्याशी शेअर करायची पण थोड्या वेळाने. कसं झाली पुढं आता हा मोगरा लागतो कुचकर आणि ना त्या मातीच्या आतमध्ये घुसव तसा बारीक करून आपण घालायचे असतात चांगलं. गमेला घेतो मला पण पटकन गहू साफ करायचे. तो लालवाला का आला. आणि आता जरा लाकडं जमा करतो. पाणी घालून झालंय. सकाळची तयारी आता करतो, संध्याकाळी मग बरं पडतं. नाहीतर काय सकाळचा ना अंधार असतो ना, मग अंधारातनं बाहेर पडायचं तर भीती वाटते. मग पायाखाली काही यायचं वगैरे म्हणून कुणाला म्हटलं तू मोठी मोठी आण 2-4 लाकडं आणि मी छोटी छोटी उचलते. घमीला घेतल्या उचलायला. चप्पल ना माझी जिकडे तिकडे पडलेली असते ना, त्याच्यामुळे चप्पलसाठी बघा मला इथे यावं लागलं फिरत. तो बघा कुणाल उचलते. बस झाली कुणाल 2, मी बारकी बारकी आणते. ते ही संध्याकाळची रोजची कामं आहेत आमची, हे लाकडं वगैरे जमा करायचं सकाळसाठी. मग ते बरं पडतं. चूल पण सारवायची होती मला आता, पण आता ना जरा मला गहू आहेत ना ते चाळायचेत. तर सकाळी बघते उठून. हे बघा ही अशी लाकडं आता पडलेली उचलते. तेवढा आपला आजूबाजूचा परिसर स्वच्छ होतो की नाही, त्याच्यामुळे बाहेर जायची गरज नाही. हे अशा बारीक बारीक काटक्या कुटक्या असल्या ना की चूल पण आपली ना पटापट जळून जाते. पण हे कुणालच्या बाबांना पटत नाही ही गोष्ट. ते काय करतात मोठी मोठी टाकतात, मोठी मोठी. हे बघा ही अशी कुणाल कायची. थांब 1 मिनटं आली. आपल्याला रेसिपीसाठी कांद्याची पात लागणार आहे म्हणून कुणालला म्हटलं कटिंग करून घे. हां काप, ते सगळी कापशील ना. हां सगळी काप. हां खालून घे, अजून अजून खाली घे. हां ते हिरवा हिरवा भाग दिसतो ना तेवढं सगळं हे कटिंग करून. हां काहीतरी ती बघ चाळण ठेवले बघ तिथे, पडेल बाबा हातातनं. ती बघ दिवाळा चालण नाही बघ, ती घे जा त्यात ठेव. चला बाबा. तुला ती भेंडी आहेत ना, ती भेंडी आहेत पण घे का जरा कापून, परत ते जून होऊन जातील. मग कापाने चालू नव्हतं. हा जेवढी मोठी झाली बारीक बारीक एकदम असतील ना ती नको काढू. मोठी झालेली काढ सगळी कटिंग करून. पाणी आहे ड्रमामध्ये तिकडे समोर आहेत का भेंडी असेल तर काळजी पण काढून दे. भेंडी असं ठेवायची नाही, लगेच जून होतात मग ते. अबा समोर पण एक वाढलेलं आहे बघ दिसतंय मला. हां तो पण काढ. तुला भेंडी फ्राय होईल ना करायला. ते जून होऊन ते खराब करून घालण्यापेक्षा खाल्लेली काय वाईट. किती निघाली? बस झाली एवढी. अजून असतील, अजून आहेत बघ. मी तुला सांगतो मी तुला दाखवते इकडे. ये मी दाखवते इकडे. हा बघ जातो आता. काहीतरी नाश्ता करून घे जा, हातपाय धुवू आणि खाऊन घे जा काहीतरी जा. कॉफी पण दूध बी खायचा, कॉफी वगैरे बनवून. आणि समोर रंग बघा आभाळाचे, काय सुंदर रंग आलेत. वर अशी पाखरं पण उडत आहेत. अशी
खूप सुंदर बघा, डोळ्याचे पारणे फिटले हे बघून. किती वेळ झाला बघते मी, किती छान दिसतंय. तू काय बनवतोय? कॉफी? मग हां, खा खा. चहा पिते. लेकांबाई बघा चहा दिला गरम करून, जरा पिते. आणि आता मला वाटतं 6:30 होऊन गेलेत. आता थोड्या वेळाने ना अंधार होईल. आत्ताचा ना 7च्या नंतरच अंधार होतो, म्हणजे दिवस आता मोठा होत चालला आहे. सकाळ मात्र उशिरा होते. सकाळ मला वाटतं 6:30च्या नंतरच उजेड होतो. म्हणजे संध्याकाळच्या वेळी इथं मस्त वाटतं बसायला, चांगलं असतं. आणि आता सुरुवात केली आहे आपल्या रेसिपीला. तर तुमच्याशी मी आज शेअर करते कोबीचे पकोडे. एक 2-3 दिवस झाले कुणाला खायचेत, तर त्याला वाटलं आज बनवते. तर सर्व साहित्य ना मी इथे चिरून घेते, सर्व रेडी करून ठेवते आणि मग तुम्हाला दाखवते. मी मॅरिनेशन करावं लागतं ना, त्याच्यामुळे जरा लवकर घेते करायला. म्हणजे निदान अर्धा तास तरी मॅरिनेशन करून ठेवायचं, म्हणजेच मुरत ठेवायचं, म्हणजे आपले पकोडे आहेत ना इथं मस्त बनतात. आणि कुणाला आता की नाही बाहेर जरा दिवाची बत्ती करतो तो, त्याला वाटतं दिवाबत्ती कर, तोपर्यंत म्हटलं मी हे सगळं तयारी करते. आणि दरवाजा वगैरे बंद करून ठेवलेला आहे. आता संध्याकाळची वेळ झाली ना, त्याच्यामुळे म्हणजे दिवाबत्ती जरी करायची असेल ना तर एक 5 मिनटासाठी आम्ही दरवाजा उघडा करतो आणि परत मग 5 मिनटानंतर बंद करतो. मग भीती. हे पकोडे वगैरे म्हटलं ना की कटिंगचं काम जरा जास्त असतं, त्याच्यामुळे म्हटलं सगळं रेडी करून ठेवते. म्हणजे मग पटकन आपलं मॅरिनेशन केलं का नंतर काय वेळ नाही लागत, पटापट तळून घ्यायचे थोड्या वेळाने आणि मग खायचे गरम गरम मस्त वेगळे. छान म्हणतात, पण खूप छान म्हणतात. आपण बाहेरून विकत आणण्यापेक्षा हे असे घरी बनवायचे, खूप छान म्हणतात. आणि कुणाला की नाही बाहेर आवाज भरपूर करतो तो, त्याचा धाड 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 काय नाही काय चालू असतं. सकाळचं पण तसंच असतं. आणि सगळं कधी कधी ना आवाज इतका रेकॉर्ड होतो ना, तो बघा आता दिवाबत्ती करतो तरी आवाज बघा घेत जातोय. मग एडिटिंग मग करताना मला मग जरा अडचण होते. चला करूया. काय म्हणते मी की बाहेरचं खाण्यापेक्षा घरामध्ये छान मिळतात, मस्त बनतात घरामध्ये, कमी पैशामध्ये असे भरपूर बनतात आणि टेस्टी एकदम बनतात. आता हे कोबीचे बरेच दिवस बनवलेले नाही ना कुणाल, कोबीचे खूप दिवस झाले नाही ना केलेले. नॉनव्हेज, नॉनव्हेजमध्ये जास्त बनतात चिकन पकोडे वगैरे. आता काय कुणालचे बाबा नाही आहेत ना, मग चिकन वगैरे आणणार कोण. कुणाल कसं आणतो, पण कुणालचं तुम्हाला इथं सांगते. मागे एकदा काय झालं, कुणालला चिकन आणायला सांगितलं होतं आणि त्या चिकनवाल्याने की नाही खराब चिकन दिलं, त्याच्यामुळे सगळं फेकून द्यावं लागलं. मग तिथपासून मग कुणालला आणायला सांगितलं, मग म्हणजे भीती वाटते जरा. अशी मुलं बघितली ना की त्यांना जरा गंडवतात, त्याच्यामुळे म्हणजे नकोच, आपण म्हटलं व्हेजमध्येच करूया. तर शेजवान चटणी पण मी तुमच्याशी शेअर करणार आहे, ती पण येते बरा करता. तर जरा थोडा टाईम मिळाला ना करीनच मी. चला हे बघा कटिंग करून झालं, दाखवते तुम्हाला मी फटाफट. तर इथे बघा सर्व रेडी करून ठेवलेले आहे. इथे एक घेतले मी कांद्याची पात, आपला कोबी घेतलेला आहे आणि थोडीशी लसूण बघा होती ना, लसणीची पात आहे ती. आता माझ्याकडे होती ना म्हणून मी टाकले, नसेल तर काही फरक पडत नाही. हे आलं लसूण आणि मिरची आपल्या चवीप्रमाणे घ्यायचं. हा थोडासा फूड कलर घेतला आहे. हे कॉर्नफ्लॉवर आहे, अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर घेतला आणि 1 वाटी तांदळाचं पीठ आहे. आता हे प्रमाण कसं आपल्याला जसं लागेल ना त्याप्रमाणे घ्यायचं, पण कॉर्नफ्लॉवर कमी घ्यायचं, तांदळाचं पीठ जास्त घ्यायचं. आता सोया सॉस आपल्याला लागणार आहे, तर 1 चमचा मी इथे सोया सॉस टाकते. नंतर हा चिली सॉस असतो ना, तो पण 1 चमचा. नंतर ही शेजवान चटणी आपण टाकूया 1 चमचा. हे जरा चवीला चांगलं लागतं ना शेजवान चटणी वगैरे टाकलं ना. आणि हे आता आलं लसूण मिरची सगळं टाकून सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता पीठ कसं आपल्याला लागेल ना त्याप्रमाणे पीठ टाकायचं, पण एवढंच की कॉर्नफ्लॉवर कमी घ्यायचं आणि तांदळाचं पीठ जरा जास्त घ्यायचं. आता मी हे सगळं मिक्स करून घेते. थोडंसं मीठ आपल्या चवीप्रमाणे. आता मीठ टाकते. आता सॉसमध्ये बघा मीठ असतं ना, म्हणून जरा कमी टाकायचं मीठ, आता परत खारट होईल. मग नंतरला मिक्स करून झालं तर आपण चाकून बघू शकतो आणि मग नंतर टाकायचं. मग आता हे सगळं मी व्यवस्थित पाणी टाकून मिक्स करून घेते. आणि पाणी पण आता भरपूर नाही टाकायचं, पाणी जरा कमी प्रमाणात घ्यायचं. थोडं थोडं घेऊन पाणी टाकायचं.
हे बघा चांगलं आता असं मिक्स करून घेतलं. हे बघा हे असं प्रमाण पाहिजे पिठाचं, असं एकदम पातळ नाही करायचं. आणि कोबी वगैरे बघा असं व्यवस्थित कोबी वगैरे चांगलं व्यवस्थित पाहिजे, नुसतं पीठ पीठ नको, मग ते चवीला चांगलं लागत. आता कोबीचे पकोडे म्हटलं का कोबी आपल्याला व्यवस्थित पाहिजे, कोबी कांद्याची पात वगैरे मग छान लागतात. आता हे अर्धा तासानं आपलं असं ठेवूया. आता बघा अर्ध्या तासानंतर मी तळायला घेते. आता हे लहान लहान असे गोळे बघा टाकते. हे बघा असे झालेत मस्त म्हणजे तळून. हे बघा असे मस्त असे आपले कोबीचे पकोडे बघा तयार झालेत, छान असे क्रिस्पी होऊन झालेत. हे बघा आवाज येते. आणि इथे कुणालने बघा सुरुवात केली खायला. चांगले वाटतात का रे? चांगले. जरा मोठ्याने बोललास तर मला पण जरा आनंद होईल ना. चांगले. आवाजच आमचा बारीक आहे, करणार काय. हे बघा खा. त्याला ना पकोडे खूप आवडतात, चिकन पकोडे, कोबीचे पकोडे. आता हे बाहेर तुम्ही बघितलं ना, बाहेरच्या ह्याच्यामध्ये बघा कोबी वगैरे ते लोक जास्त असं टाकत नाही. आता हे घरचे असतात ना म्हणून आपण कसं व्यवस्थित टाकतो. हे बघा की नाही, त्याच्यामुळे घरामध्ये खूप मस्त आवडले ना. खरोखर चांगले झालेत ना. चांगले. तर पकोडे बघा आपले होत आहेत. कुणाला पण आता खातोय गरम गरम, म्हटलं खावते त्याला. तर चला आता मित्रमैत्रिणींनो व्हिडिओ आता इथेच संपूया. मला वाटतं व्हिडिओ खूप मोठा झाला असेल. रेसिपी ट्राय करून बघा तुम्ही. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला जरूर सांगा कमेंट करून. रेसिपी आजची कशी वाटली ते पण सांगा कमेंट करून. व्हिडिओ जर का आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप